Good afternoon, class. So we are moving to the next part of our syllabus, that is cholesterol. What is the biological significance of cholesterol? Okay, so आतापर्यंत तुम्ही ऐकलेलं आहे की कोलेस्ट्रॉल वाढलं की हार्टचे प्रॉब्लेम येतात, एथेरोस्क्लेरोसिस होतो. ओके, सो दॅट इज द साईड इफेक्ट्स विच आर असोसिएटेड विथ द कोलेस्ट्रॉल इफ यू आर टेकिंग इन एक्सेस अमाऊंट or the more amount than the required amount. But actually the cholesterol is useful in our body for many functions. So we are going to see during this lecture what are the significance of cholesterol in our body, or you can say what are the biological significance of cholesterol for our body. And second one, how the conversion of cholesterol into the bile acid, vitamin D and steroid takes place. So that we will see in the this lecture. Okay, so we will start with the first part, that is the biological significance or the functions of cholesterol. So the first function, that is the cholesterol, is useful for the synthesis of vitamin D and bile acids. So as we know that vitamin D is required for our body, bile acid is also required. So all these are synthesized with the help of cholesterol. So cholesterol is converted into these vitamin D and bile acids. So you can say this cholesterol is precursor for the synthesis of vitamin D as well as bile acid. Second one, cell membrane. So it has modulating effect on fluid state of membrane. So regarding the cell membrane, this cholesterol, what it does, it modulate the effect on fluid state of the membrane. So that is the second function of cholesterol. Third one, nerve conduction. So as we know that the conduction of waves, so to me, if you have studied the nervous system, then you come to know that the nerves, what happens, suppose you have cut your hand. Okay, so when you cut your hand, you feel the pain. How this pain, how you are feeling the pain? When you cut the hands, the impulses are transferred from your hands to the brain, and from brain you feel the pain. Okay, so these nerve impulses or the conduction of this nerve takes place. Okay, so from one part to the brain. So this one nerve, this is second, this is third. So like this, the nerves are conducted from one to second, second to third, third to fourth, and ultimately it reaches to the brain. And when it reaches to the brain, then we have experienced something. When cut is there, we feel the pain. So this effect is due to the conductance of nerve impulses. So these nerve impulses, they are transferred in the form of positive and negative charge. Okay, so in the form of electric charge. So to insulate these nerve membrane, or sorry, these nerves or the nerve fibers, this cholesterol is useful. So आपण बघतो वायर्स असतात, बरोबर आहे? वायरच्या भोवती एक प्लॅस्टिकचं आवरण असतं, जेणेकरून करंट आहे तो बाहेर येता कामा नये. सो दॅट इज द इन्सुलेटर. सो सिमिलर टाईप ऑफ इन्सुलेटर इज द फंक्शन ऑफ कोलेस्ट्रॉल इन अवर बॉडी, व्हेअर ड्यूरिंग द नर्व कंडक्शन इट इज यूज टू इन्सुलेट द नर्व फायबर्स. ओके, देन नेक्स्ट वन, द फॅट ऍसिड ट्रान्सपोर्ट टू द लिव्हर ॲज अ कोलेस्ट्रॉल इस्टर्स फॉर द ऑक्सिडेशन. सो ट्रान्सफर ऑफ फॅटी ऍसिड टू द लिव्हर, दॅट इज द ट्रान्सपोर्टर, दॅट इज द फंक्शन ऑफ कोलेस्ट्रॉल. नेक्स्ट फंक्शन, दॅट इज इट इज यूजफुल फॉर द सिंथेसिस ऑफ मेन स्टेरॉइड हार्मोन्स लाईक ग्लुकोकॉर्टिकॉइड्स, अँड्रोजेन, इस्ट्रोजेन. इट कॅन बी सिंथेसाइज विथ द हेल्प ऑफ, ऑर इट आर दे आर सिंथेसाइजिंग फ्रॉम द कोलेस्ट्रॉल. सो ॲज वी नो दॅट इन अवर बॉडी सॉल्ट इज ऑल्सो प्रेझेंट. Okay, sodium, salt, water, all these are present. So these are maintained with the help of some mineralocorticoids, some carbohydrate, fats, proteins, their metabolism also there. So these are maintained by the glucocorticoids. Okay, so the functions of these glucocorticoids or the functions of these
regulating the metabolism of our body. It is performed by glucocorticoids, and these glucocorticoids can be synthesized with the help of steroid hormones. Next one, androgen, the male sex hormones, androgen, estrogen, that is the female sex hormones, they are also synthesized from the cholesterol. So that is the function of cholesterol. Then the lipoprotein. Lipoprotein, as the name indicates, it is made up of lipo and protein, that is the lipid plus protein. So essential ingredient in the structure of lipoprotein, it is made up of cholesterol, it is made up from the cholesterol. So these are the functions performed by the cholesterol in our body. So these are the summarized functions of cholesterol, that is the formation of cell membrane, synthesis of steroid hormones, it may be the glucocorticoids which are responsible to regulate the carbohydrate, fats, protein metabolism, then androgen, estrogen, these are the male female sex hormones, then the vitamin D. Everyone know what is the use of vitamin D for that synthesis. Cholesterol is the precursor. Then the bile salt responsible for the digestion, it is also the metabolism, it is also synthesized from the cholesterol. Then lipoproteins, that is the carrier or the transporter. So the lipoproteins means lipid plus proteins, okay, so they are responsible for the transport system. Then cholesterol esters. So these are the summarized functions of the cholesterol, or these are the biological functions of the cholesterol. Now next part, we are moving to the synthesis of bile acids, then vitamin D and the steroids, how this synthesis takes place from the cholesterol. So we can say the synthesis of bile acid, bile acid, vitamin D, steroids from the cholesterol, or in other way you can see what is the degradation of cholesterol. So all are the same. So in the body, cholesterol is synthesis, or cholesterol takes place, then this cholesterol is utilized for different biological function, as well as they are precursor for the synthesis of different compounds which are helpful in our body. So the bile salt, bile acid is helpful for that synthesis, cholesterol is useful. So the degradation of cholesterol takes place, it is converted into the bile acid. In another synthesis, it is converted into different steroids, that is the glucocorticoids, androgen, estrogen, and in other way they can synthesize the vitamin D, that is the degradation of cholesterol into vitamin D. So we are going to see this, how the synthesis of these important compounds takes place with the help of cholesterol. So the cholesterol undergo degradation reaction in the humans with the conversion of cholesterol to the important products like bile acid, bile salts, already discussed, steroid hormones, vitamin D. So they can be synthesized from the cholesterol. You can say synthesis of this compound, or you can say the degradation of cholesterol into the these compounds. Okay, the first one, we are moving to the formation of bile acids. So bile acid means cholic acid, canodeoxycholic acid. So these are the primary bile acids which are synthesized from the cholesterol. So the cholic acid, canodeoxycholic acid. So generally this synthesis takes place in the liver from the cholesterol with multiple steps, or with different steps. Okay, so we will see one by one how the synthesis of these cholic acid or canodeoxycholic acid, that is the bile acid, takes place, or their synthesis takes place from the cholesterol. So this is the cholesterol. So first, cholesterol, it is converted into 7-hydroxycholesterol. So cholesterol to the 7-hydroxy. So what we are doing, we are adding the hydroxy group. So the enzyme responsible is hydroxylase. So cholesterol is converted into the 7-hydroxycholesterol. In this process, the NADPH, it reacts with the H plus and it forms NAD plus. So 7-hydroxy, it takes place in the presence of NADPH and the oxygen. So you can here see 7-hydroxy means kya hai, jo cholesterol hai tela hydroxy group attach karna. So jai apan hydroxy group attach karto, kutun tari oxygen ala pahije, kutun tari hydrogen ala pahije, taras te hydroxy group hun attach honar hai. Barobar hai,
हे जर मधलं काहीच नसेल, हा ग्रुप जर नसेलच, तुम्हाला कुठून मिळालाच नाही, तर हायड्रोझायलेशन किंवा हायड्रॉक्सी ग्रुप हे ॲड होणार नाही, बरोबर आहे. सो हे दोन्ही ग्रुप कुठून तरी किंवा हे दोन्ही ॲटम कुठून तरी आले पाहिजेत. सो ऑक्सिजन वी आर गेटिंग फ्रॉम द ऑक्सिजन, दॅट इज द ओ टू, अँड दी हायड्रॉक्सी ग्रुप वी आर टेकिंग फ्रॉम एन ए डी पी एच. सो धीस एन ए डी पी एच अलॉंग विथ एच प्लस आयन्स, इट प्रोड्युसेस रिलीज दिस हायड्रोजन अँड इट इज कन्वर्टेड इन टू एन ए डी प्लस. सो इन दिस वे ओ एच इज फॉर्म अँड दिस ओ एच बाइंड्स टू द कोलेस्टेरॉल ॲट द सेवन पोझिशन. सो इट इज कॉल्ड एज सेवन हायड्रॉक्सी कोलेस्टेरॉल. दिस सेवन हायड्रॉक्सी कोलेस्टेरॉल आफ्टर परफॉर्मिंग सेवरल स्टेप्स इट इज कन्वर्टेड इन टू द बाइल ॲसिड कॉल्ड एज कोलिक ॲसिड अँड इन अदर पाथवे ऑर अदर सिंथेसिस दिस कोलेस्टेरॉल विथ द हेल्प ऑफ सेवरल स्टेप्स इट इज कन्वर्टेड इन टू केनोडिऑक्सी कोलिक ॲसिड. So this कोलिक ॲसिड इज कन्वर्टेड इन टू डिऑक्सिकोलिक ॲसिड बाय दिस वे, दॅट इज द ग्लायकोकोलिक ॲसिड, टॉरोक्लोरिक ॲसिड इन द प्रेझेन्स ऑफ ग्लायसिन अँड टॉरिन. सो कोलिक ॲसिड अलॉंग विथ द ग्लायसिन इट फॉर्म्स ग्लायकोकोलिक ॲसिड अँड दिस ग्लायकोकोलिक ॲसिड इन द प्रेझेन्स ऑफ टॉरिन इट इज कन्वर्टेड इन टू टॉरोक्लोरिक ॲसिड अँड बॅक्टेरिया विच इज प्रेझेंट इन अवर इंटेस्टाईन. सो आपण म्हणतो की आपल्या बॉडीमध्ये बॅक्टेरियाज प्रेझेंट असतो. सो इंटेस्टाईन दे हॅविंग द बॅक्टेरियाज, दीज इंटेस्टायनल बॅक्टेरिया दे आर रिस्पॉन्सिबल फॉर द कन्वर्जन ऑफ दिस टॉरोक्लोरिक ॲसिड इन टू द डिऑक्सिकोलिक ॲसिड दॅट इज वन ऑफ द बायल ॲसिड्स वॉट वी रिक्वायर. सिमिलरली केनोडॉक्सिकोलिक ॲसिड इन द प्रेझेन्स ऑफ ग्लायसिन अँड टॉरिन, दीज आर द अमायनो ॲसिड्स. सो इन द प्रेझेन्स ऑफ दिस वन दे आर कन्वर्टेड इन टू टॉरो ॲज वेल ॲज द ग्लायको केनेडोऑक्सिलिक ॲसिड. So again with the help of intestinal bacteria they are converted into lithocholic acid that is the bile acid. So in this way the synthesis of bile acid takes place from the cholesterol with the multi steps reaction or with the several steps. Okay, so first important part is that the cholesterol, that is the addition of hydroxy group to the cholesterol, that is the first step. So this part is useful for the conversion of cholesterol into the 7 hydroxy cholesterol and this reaction is catalyzed by 7 alpha hydroxylase. And after formation of 7 alpha hydroxy cholesterol by different pathways, this pathway is different, this pathway will be different. By these different pathways they are converted into deoxycholic acid and lithocholic acid. So the final step is catalyzed by the intestinal bacteria. So in the bacteria the intestinal intestine the bacteria are present and this intestinal bacteria is responsible for the conversion of this glyco or taurochloric acid into the deoxycholic acid as well as this tauroglyco kenodeoxylic acid into the lithocholic acid. So in this way in the several steps this cholesterol they are converted into the bile acids. Okay, so this is the diagrammatic along with the structure how the synthesis of these bile acid takes place. Okay, so this is the structure of cholesterol. Okay, so it consists of four rings. This is A ring, this is B, this is C, this is called as the D ring. Okay, so this cholesterol is converted into the 7 hydroxy cholesterol. Okay, now we are moving to the next part of the syllabus, that is the disorders due to the lipid metabolism. If there is any problem is there in lipid metabolism, what are the disorders are created? Okay, so already we have seen what is lipids, you have already studied lipids are the important source of energy. So these lipids are generally stored in the fats. So aapya madhe body madhe ji energy, ki energy kon deta? Tar carbohydrates. So glucose is the ultimate source of energy. So carbohydrate je apan gheto starch asel kahi asel te tar finally conversion glucose madhe hota and glucose gives the energy. Okay, along with that when glucose is giving the energy, the fat which is extra or the lipids what we are consuming, the extra lipids, it is stored in the body in the form of triglycerides in the fats. Apan mhanto ekada person fatty, fatty mhanje kay, due to the high lipid content in the body this lipid is stored in the
body in the form of generally triglycerides. Okay, so this is stored in the form of triglycerides in the body. And ज्यावेळी तुम्हाला जेवण मिळत नाही किंवा ज्यावेळी तुम्हाला स्टार्वेशन होतं, एखादा प्रॉब्लेम असेल, तुम्ही जेवला नाही 2-3 दिवस, ज्यावेळी तुम्हाला ग्लुकोज मिळत नाही, कार्बोहायड्रेट्स मिळत नाही, ऍट दॅट टाइम व्हॉट हॅपन्स, बॉडी युटिलायझेस अदर सोर्स लाईक प्रोटीन्स, फॅट्स, लिपिड्स फॉर द जनरेशन ऑफ एनर्जी. वेन दिस ग्लुकोज इज अनअवेलेबल ऍट दॅट टाइम व्हॉट द बॉडी डज, जे स्टोअर केलेलं फॅट आहे त्या फॅट पासून बॉडी काय करते, एनर्जी तयार करते. सो इट इज फॅट इज ऑल्सो ऑर द लिपिड इज ऑल्सो द सोर्स ऑफ एनर्जी. द प्रोसेस इज कॉल्ड एज ग्लुकोनियोजेनेसिस, दॅट इज द फॉर्मेशन ऑफ ग्लुकोज फ्रॉम द अदर सोर्सेस लाईक प्रोटीन्स, फॅट्स, वेन देर इज अ अनअवेलेबिलिटी ऑफ द कार्बोहायड्रेट इन अवर बॉडी. ओके, बट समटाइम्स व्हॉट हॅपन्स ड्यू टू द सम प्रॉब्लेम्स विच आर क्रिएटेड इन द एन्झाइम्स, इट कॅन लीड टू द अक्युम्युलेशन ऑफ फॅट्स ऑर द फॅटी ऍसिड्स ऑर द लिपिड्स इन अवर बॉडी. अँड दीज अक्युम्युलेटेड सबस्टन्सेस दे आर समटाइम्स व्हेरी हार्मफुल टू अवर मेनी ऑर्गन्स ऑफ द बॉडी. ओके, देर आर सम एन्झाइम विच आर ॲबनॉर्मली दॅट प्रिव्हेंट बॉडी फ्रॉम कन्वर्जन ऑफ फॅट इन टू एनर्जी, अँड दॅट कॉल्ड एज डिसऑर्डर्स ऑफ फॅटी ऍसिड ऑक्सिडेशन. म्हणजे असे काही एन्झाइम ॲबनॉर्मॅलिटीज आहेत ज्याच्यामुळे फॅट पासून आपल्याला एनर्जी मिळत नाही, म्हणजे अवेलेबल आहे फॅट बट एनर्जी कॅन बी कॅनॉट बी कन्वर्टेड फ्रॉम दिस फॅट्स. अँड सम ऑफ द इम्पॉर्टंट डिसऑर्डर्स विच आर रिलेटेड टू द लिपिड्स ड्यू टू द हाय कंटेंट ऑफ लिपिड्स, हाय कंटेंट ऑफ कोलेस्टेरॉल, सच डिसऑर्डर्स आर जनरली हायपर कोलेस्टेरोमिया, एथरोस्क्लेरोसिस, फॅटी लिव्हर अँड ओबेसिटी. सो वी हॅव टू स्टडी सम ऑफ दिस डिसऑर्डर्स व्हाय दे आर प्रोड्युसेस in our body. So in the syllabus also they have given these four disorders. So you have to study these four disorders. So these disorders are created due to the any problem during the lipid metabolism in the enzymes. Okay, hence the content of lipids in our body increases, and that condition is called as disorders due to the lipid metabolism. Now the first is the hypercholesterolemia. Hyper म्हणजे जास्त, कोलेस्टेरॉल मीन्स कोलेस्टेरॉल, मिया मीन्स इन द ब्लड. सो हायपर मीन्स जास्त. इफ द कोलेस्टेरॉल कॉन्सन्ट्रेशन इन द ब्लड इन्क्रीजेस सच कंडिशन इज कॉल्ड एज हायपर कोलेस्टेरोमिया. ओके, कुठल्याही वर्डच्या मागे मिया हा शब्द असेल, दॅट मीन्स इन द ब्लड, एमिया. सो कोलेस्टेरॉल मीन्स कोलेस्टेरॉल इन द ब्लड, हायपर मीन्स मोर अमाऊंट ऑफ कोलेस्टेरॉल इन द ब्लड. सो द हायपर कोलेस्टेरॉल मीन्स मोर अमाऊंट ऑफ कोलेस्टेरॉल इज present in the blood, that condition is called as hypercholesterolemia. Then second one, that is the atherosclerosis. In the atherosclerosis what happens, the artery which supply the blood to the heart, the blockage of that artery takes place. G artery heart la blood supply karte, T artery kai karte generally block hote. So such condition is called as the atherosclerosis. Fatty liver means the saturation of fats in the liver or the triglycerides in the liver, cholesterol in the liver. So if the amount of fat increases in the liver, such condition is called as fatty liver. And obesity, latthapana, jaadpana, there is a body mass index. Okay, according to your height, your weight, it must be in the proper proportion. Then aapan kya bolto, body mass index. Okay, if it is in the normal condition, the person is said to be okay. But this index is more. So weight is just as per your height. Okay, if this weight is more, such person is called as the obese person. So that problem is the obesity. Ekada latta manus asel, tyachi height peksha tyacha body weight he just as, that means the given person is obese. So this is one of the disorders. Lattapana, it is one of the disorders. So obesity is the one of the disorders. So why they are produces? So in our body there are different types of lipoproteins are present. Okay, in our body there are different types of lipoproteins are present. Ata concept samjun gya, lipoproteins. Lipo means lipids, protein means proteins. सो असा कंपाउंड ज्याच्यामध्ये लिपिड पण प्रेझेंट आहे आणि प्रोटीन पण प्रेझेंट आहे. सो लिपिड प्लस प्रोटीन टुगेदर इट इज कॉल्ड एज
लाइपोप्रोटीन्स। लक्षात आलं? आता या प्रोटीन्स मध्ये काय असतात, दीज प्रोटीन्स आर प्रेझेंट, अँड लिपिड्स मध्ये जनरली कोलेस्टेरॉल अँड ट्रायग्लिसराइड्स आर प्रेझेंट। जनरली लिपोप्रोटीन्स मध्ये काय येणार, कोलेस्टेरॉल प्लस ट्रायग्लिसराइड प्लस प्रोटीन्स। सो ह्या सगळ्यांचं मिळून एक कंपाउंड तयार होतं आणि त्या कंपाऊंडला आपण काय म्हणतो, लायपोप्रोटीन। सो दीज लायपोप्रोटीन्स प्ले अँड इम्पॉर्टंट रोल इन अवर बॉडी। ओके, सो ट्रान्सफर असेल, लिपिडचं ट्रान्सफर असेल, कोलेस्ट्रॉलचं ट्रान्सफर असेल। सो डिफरंट फंक्शन्स आर परफॉर्म बाय दीज लिपोप्रोटीन्स। इफ दे आर प्रेझेंट इन द नॉर्मल रेंज, देर इज नो प्रॉब्लेम टू द पर्सन। बट इफ द कॉन्सन्ट्रेशन ऑफ दिस लिपोप्रोटीन इन द बॉडी इन्क्रीजेस, दिस कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीजेस ड्यू टू इन्क्रीज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ लिपिड्स, देन इट प्रोड्युसेस सम डिसऑर्डर्स। ओके, सो आपले जे डिसऑर्डर्स आहे, एथेरोस्क्लेरोसिस असेल, हायपरकोलेस्टेरोलेमिया असेल, दीज आर ड्यू टू द इन्क्रीज द लेवल ऑफ लिपिड्स, इन्क्रीज द लेवल ऑफ लायपोप्रोटीन्स। सो दीज लायपोप्रोटीन्स, देर आर फोर टाइप्स ऑफ लायपोप्रोटीन्स। आपल्या बॉडीमध्ये चार प्रकारचे लायपोप्रोटीन्स आहेत। एक आहे ते कायलोमायक्रीन्स, दुसरं काय आहे ते VLDL, इट इज अ व्हेरी लो डेन्सिटी लिपोप्रोटीन्स, देन तिसरं आहे ते लो डेन्सिटी लिपोप्रोटीन्स, आणि चौथं आहे ते हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन्स। आता ऍज द नेम इंडिकेट्स, ओके, सो हियर यू कॅन सी HDL, हा ब्ल्यू पार्ट जास्त दिसतोय। ब्ल्यू पार्ट जास्त आहे म्हणजे काय, 100% जास्त प्रमाणात हे तुमचं प्रोटीन्स प्रेझेंट असतात। ओके, म्हणजे 100 जर टोटल 100% किंवा 100 ग्रॅम आपण जर वेट बघितलं तर 100 ग्रॅमपैकी 30 ग्रॅम 40 ग्रॅम तुमचे प्रोटीन्स असतात, उरलेले 60 ग्रॅम काय असतात, कोलेस्टेरॉल प्लस ट्रायग्लिसराइड्स। लक्षात आलं? आता लो डेन्सिटीमध्ये तुम्हाला फक्त 3 दिसतात, याचा अर्थ त्याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण कमी असतं, लिपिडचं प्रमाण जास्त असतं। व्हेरी लो मध्ये तुम्ही जर बघितलं, प्रोटीनचं प्रमाण अतिशय कमी असतं, लिपिडचं प्रमाण जास्त असतं। लायपोप्रोटीन कडे आपण आता जायला नको, ओनली कन्सिडर दिस थ्री, VLDL, LDL अँड लिपोप्रोटीन्स। इन दिस थ्री द VLDL कन्सिस्ट ऑफ व्हेरी लेस अमाऊंट ऑफ प्रोटीन्स अँड द मोर अमाऊंट ऑफ लिपिड्स, व्हाईल इन द HDL हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन्स देर इज अ मोर अमाऊंट ऑफ प्रोटीन इज प्रेझेंट अँड द लेस अमाऊंट ऑफ लिपिड्स इज प्रेझेंट। मग आता सांगा, हार्मफुल कुठला आहे? HDL is not harmful, it is good for our body. But this VLDL and LDL, if their concentration increases, if they show their activity in more amount, then it is harmful to our body. So hey, काय करतात VLDL body मध्ये circulate होताना, काय करतात VLDL त्याच्याकडचे जे triglycerides आहेत ते triglycerides दुसरीकडे देऊन टाकतात, and when they give the triglyceride to the other part, त्यांच्यामधलं लिपिडचं प्रमाण थोडं कमी होतं आणि इट विल लीड टू द फॉर्मेशन ऑफ LDL, लो डेन्सिटी लिपोप्रोटीन्स। लो डेन्सिटी लिपोप्रोटीन्स काय करतात, जे कोलेस्टेरॉल आहे ते कोलेस्टेरॉल ब्लडमध्ये सोडून देतात। त्याचं नॉर्मल फंक्शन आहे, दिस इज द नॉर्मल फंक्शनिंग, हे आपल्या बॉडीमध्ये दररोज होत असतं। VLDLचं कन्वर्जन LDL मध्ये होतं, LDL मध्ये काय करतात, LDL जे फिरत असतात बॉडीमध्ये, त्यावेळी ते कोलेस्टेरॉल असतं ते ब्लड मध्ये टाकतात। सो VLDL काय करतं, ट्रायग्लिसराइड देतात, ते आपल्या बॉडीमध्ये स्टोअर केलं जातं इन द फॉर्म ऑफ फॅट। VLDLचं कन्वर्जन LDL मध्ये होतं, LDL काय करतात, जैव फिरत असतात, स्वतःतलं कोलेस्टेरॉल आहे ते ब्लड मध्ये सोडून देतात। कोलेस्ट्रॉल ब्लड मध्ये का सोडतात, कारण कोलेस्ट्रॉलचे आपण प्रॉपर्टी बघितले, त्याचे फंक्शन बघितले आहेत, इट हॅज लॉट ऑफ फंक्शन इन अवर बॉडी, ट्रान्सपोर्टेशन, इट इज द मेन फंक्शन ऑफ द लिपिड कोलेस्टेरॉल, इन्सुलेटर म्हणून काम करतो। सो दे हॅव्हिंग द मेनी फंक्शन। सो असं नको आहे की आपल्या बॉडीमध्ये कोलेस्टेरॉल तयारच नाही झालं पाहिजे, तर हे बाकीचे फंक्शन होणार नाही। सो नॉर्मल फंक्शनला काय करतं, तर LDL काय करतं, ते कोलेस्ट्रॉल मध्ये सोडतं, कोलेस्ट्रॉल ब्लड मधून बाकीच्या पार्टला सर्क्युलेट होतं आणि आपलं जे फंक्शन आहे ते परफॉर्म करत असतं। इथंपर्यंत लक्षात आलं? बट इफ यू आर टेकिंग लार्ज अमाऊंट ऑफ लिपिड दॅन द नॉर्मल रेंज, दॅन द नॉर्मल लेवल, कोलेस्ट्रॉल जास्त घेतले, लिपिड जास्त घेतले, ऑइल जास्त घेतलं, तर काय होणार, द कॉन्सन्ट्रेशन ऑफ दीज इन्क्रीजेस, VLDLचं आणि LDLचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं। आता VLDLचं जर कॉन्सन्ट्रेशन वाढलं तर ते काय करणार, जास्त प्रमाणात ट्रायग्लिसराइड्स आहे ते ट्रायग्लिसराइड्स जास्त प्रमाणात बॉडीमध्ये सोडणार। बॉडीमध्ये जर जास्त प्रमाणात ट्रायग्लिसराइड सोडलं, व्हॉट विल हॅपन,
ओबेसिटी विल बी प्रोड्यूस बिकॉज इट इज स्टोअर इन द बॉडीज. ते फॅटच्या स्वरूपात बॉडीमध्ये स्टोअर केलं जातं. एलडीएल काय करतं, कोलेस्ट्रॉल आहे ते ब्लड मध्ये सोडतं. जर एलडीएलचं कॉन्सन्ट्रेशन वाढलं त्यामधलं कोलेस्ट्रॉलचं कॉन्सन्ट्रेशन वाढलं तर जास्त प्रमाणात कोलेस्ट्रॉल हे कुठं जाणार आहे, ब्लड मध्ये. त्यालाच आपण काय म्हणतो, हायपर कोलेस्टेरोमिया. इफ द कॉन्सन्ट्रेशन ऑफ कोलेस्ट्रॉल इन द ब्लड इन्क्रीजेस द कंडिशन इज कॉल्ड एज द हायपर कोलेस्टेरोमिया. ही कंडिशन कशामुळे होते, ड्यू टू द इन्क्रीज लेवल ऑफ लो डेन्सिटी लिपोप्रोटीन्स. इफ दे हॅव्हिंग द मोर अमाऊंट ऑफ लो डेन्सिटी लिपोप्रोटीन्स दॅट मीन्स मोर अमाऊंट ऑफ कोलेस्ट्रॉल इज गिव्हन आउट इन टू द ब्लड. So the level of cholesterol in the blood increases, such condition is called as hypercholesteremia. लक्षात आलं hypercholesteremia काय म्हणतो. नेक्स्ट पार्ट आहे तो atherosclerosis. आता ह्या ब्लड मधून हे कोलेस्ट्रॉल फिरत असतात, बरोबर आहे. फिरता फिरता समटाइम्स दे अंडरगो द डिपॉझिशन. आता हे तुमची आर्टरी आहे, ह्या आर्टरी मधून ते मूव्ह होत असतात. मग काही जर कोलेस्ट्रॉल जास्त प्रमाणात असेल तर ते तिथे डिपॉझिट होणार, परत जे जास्त आलेले आहेत ते डिपॉझिट होणार. सो अशा प्रकारे काय होतं, कोलेस्ट्रॉल हे आर्टरीमध्ये डिपॉझिट होत जातं. आणि जर आर्टरीमध्ये हे कोलेस्ट्रॉल डिपॉझिट झालं तर काय होणार, जास्त प्रमाणात ब्लड इथून फ्लो होऊ शकत नाही. सो द अमाऊंट ऑफ ब्लड दॅट फ्लोज टू दॅट आर्टरी इट दिस अमाऊंट डिक्रीजेस. अँड इफ अमाऊंट डिक्रीजेस द पर्सन फील्स इश्चेमिया. इश्चेमिया म्हणजे काय, पेन होतात हार्टला किंवा छातीला, काय काय ना पेन होतात. बिफोर हार्ट अटॅक देर इज अ यू कॅन सी इन मेनी पेशंट दे आर गेटिंग दी पेन. हे पेन्स कशामुळे होतात, तर इनसफिशियंट सप्लाय ऑफ ब्लड टू द हार्ट. ब्लडचा इनसफिशियंट सप्लाय म्हणजेच ऑक्सिजनचा इनसफिशियंट सप्लाय. कारण का ब्लड म्हणून ऑक्सिजन आहे ते हार्टला पोहोचत असतं. दॅट मीन्स इफ इनसफिशियंट सप्लाय ऑफ ब्लड दॅट मीन्स इनसफिशियंट सप्लाय ऑफ ऑक्सिजन टू द हार्ट इट रिझल्ट इन टू द इश्चेमिया. इश्चेमिया मीन्स द पेन, तिथं छातीमध्ये पेन होतं. इट इज कॉल्ड एज द इश्चेमिया. आणि हे जर अजून वाढत गेले तर अतिशय कमी प्रमाणात ब्लडचा सप्लाय हा हार्टला होतो आणि पर्सनला अटॅक येऊ शकतो, हार्ट अटॅक येऊ शकतो. ओके, सो द पेन होतं इट इज द इंडिकेटर की तुमचं अथेरोस्क्लेरोसिस झालेलं आहे, कमी प्रमाणात ब्लड आहे ते फ्लो होतं. तुम्ही काहीतरी त्याच्यावर ट्रीटमेंट घ्या. ट्रीटमेंट जर घेतली नाही, पथ्य पाळली नाहीत, औषधं घेतली नाहीत, अशीच जर कंडिशन राहिली तर हे जे डिपॉझिशन झालेलं आहे, जे आर्टरीमध्ये अडकून बसलेलं आहे, त्याचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं. कॉन्सन्ट्रेशन वाढलं अतिशय कमी प्रमाणात ब्लड सप्लाय त्या हार्टला होऊ शकतो. कधी कधी आर्टरी चोकअप होते, सो ब्लड हार्टला ब्लड सप्लाय होत नाही, म्हणजे ऑक्सिजन सप्लाय होत नाही, हार्ट अटॅक येतो पर्सनला. ओके, त्यानंतर तुम्ही बघितलेला आहे बायपास वगैरे असतात किंवा एनजीओ प्लास्टिक वगैरे असते, त्यामध्ये काय करतात, हे चोकअप काढलं जातं किंवा ही आर्टरीज रिप्लेस केली जाते. सच आर द थिंग्स. सो हे कशामुळे होतं, ड्यू टू द मोर अमाऊंट ऑफ कोलेस्ट्रॉल विच इज प्रेझेंट इन अवर बॉडी. सो इट रिझल्ट्स इन टू द हायपर कोलेस्ट्रोमिया इफ इट इज प्रेझेंट इन द ब्लड. इफ इट इज प्रेझेंट इन द आर्टरी, डिपॉझिशन टेक्स प्लेस इन द आर्टरी, इट लीड्स टू द व्हॉट, एथेरोस्क्लेरोसिस. ओके, नाऊ वी विल सी वन बाय वन तुम्हाला बेसिक काय आलेला आहे, कशामुळे काय होतं. आता आपण पुढे वन बाय वन डिसीज बघू. फर्स्ट वन, हायपर कोलेस्टेरोमिया. सो ॲज आय हॅव टोल्ड, हायपर मीन्स मोअर, कोलेस्ट्रॉल मीन्स कोलेस्टेरॉल, मिया मीन्स इन द ब्लड. सो द मोर अमाऊंट ऑफ कोलेस्ट्रॉल इन द ब्लड इट इज कॉल्ड ॲज हायपर कोलेस्टेरोमिया. सो इट इज अ सिच्युएशन व्हेन हाय लेवल ऑफ कोलेस्ट्रॉल प्रेझेंट इन द ब्लड. सो 200 मिलीग्रॅम पर डीएल पेक्षा जर कोलेस्ट्रॉलचं बॉडी मधलं किंवा ब्लड मधलं कॉन्सन्ट्रेशन वाढलं दॅट इज कॉल्ड ॲज हायपर कोलेस्ट्रोमिया. अँड द पीपल हु हॅव्हिंग दी सच टाईप ऑफ प्रॉब्लेम्स दॅट इज द हायपर कोलेस्ट्रोमिया दे हॅव्हिंग द कोरोनरी आर्टरी डिसीज. सो कोलेस्ट्रॉलचं लेवल वाढलं की कोलेस्ट्रॉलचं डिपॉझिशन व्हायला सुरुवात होते कोरोनरी आर्टरी. कोरोनरी आर्टरी सप्लायज अ ब्लड ऑर ऑक्सिजन टू द हार्ट, सो त्याच्या प्रॉब्लेम व्हायला सुरुवात होते. It is observed like the many disorders like diabetes, hyperthyroidism, nephrotic syndrome. Asha person la he disease astat. Asha person madhe cholesterol cha concentration he vadu shakto, hypercholesterolemia he hoo shakto. Ani he kasa control karu shakto apan? It is controlled by dietary intake of polyunsaturated fatty acid that reduces the cholesterol concentration. So tumhi fatty acids, fats madhe shiklela asal, lipids madhe.
सॅच्युरेटेड फॅटी ऍसिड, अनसॅच्युरेटेड फॅटी ऍसिड. तर त्यामध्ये डबल बॉन्ड असलेले जे फॅटी ऍसिड्स आहेत, ओमेगा फॅटी ऍसिड्स वगैरे आपण त्याला म्हणतो, तुम्ही नाव पण ऐकलेलं असेल. ओके, सो सच फॅटी ऍसिड्स पॉली अनसॅच्युरेटेड फॅटी ऍसिड्स, इफ वी आर टेकिंग सच पॉली अनसॅच्युरेटेड फॅटी ऍसिड्स, व्हॉट हॅपन्स, इट रिड्युसेस द कोलेस्टेरॉल लेवल. देन प्लॅन स्टेरॉल सच ॲज सिटोस्टॅनॉल इस्टर, इट ऑल्सो रिड्युसेस द प्लाझ्मा कोलेस्टेरॉल लेवल. फायबर्स जे आपण पालेभाज्या खातो त्याच्यामध्ये मोस्ट प्रमाणात फायबर्स असतात, दिस फायबर्स आर रिस्पॉन्सिबल टू डिक्रीज द कोलेस्टेरॉल ऍब्सॉर्प्शन. कोलेस्ट्रॉल बॉडीमध्ये असतं पण त्याचं ब्लड मध्ये जाऊन देत नाही. सो द फायबर्स, इफ यू आर टेकिंग द प्लांट व्हेजिटेबल्स, सो दिस व्हेजिटेबल्स दे हॅव्हिंग द फायबर्स, सो दिस फायबर्स अवॉइड द एंट्री ऑफ कोलेस्ट्रॉल इन टू द ब्लड. सो सच कंडिशन इज कॉल्ड एज द डिक्रीज द कोलेस्ट्रॉल ऍब्सॉर्प्शन. देन सब ड्रग्स आर देअर सच एज स्टॅटिन्स विच कॅन इनहिबिट द एचएमजी को ए रिडक्टेज अँड डिक्रीज द कोलेस्ट्रॉल सिंथेसिस. आता कोलेस्ट्रॉलचं सिंथेसिस कोणापासून होतं? एचएमजी कोएपासून होतं. आता एचएमजी कोएचं कॉन्सन्ट तयार झाल्या नाही तर कोलेस्ट्रॉल सिंथेसिस होत नाही. म्हणजे आपण काय करायचं, एचएमजी कोए जो स्टार्टिंग मटेरियल आहे फॉर द सिंथेसिस ऑफ कोलेस्ट्रॉल तेच कमी करायचं. इफ इट इज रिड्युसेस देर इज नो सिंथेसिस ऑफ कोलेस्ट्रॉल, सो द कोलेस्ट्रॉल कॉन्सन्ट्रेशन इन द ब्लड डिक्रीजेस अँड इट इज डायग्नोज बाय युझिंग ब्लड टेस्ट. ब्लड टेस्ट करून आपण कोलेस्ट्रॉल लेवल किती आहे ते आपण चेक करू शकतो. Okay, so this is the picture of hypercholesterolemia. Here you can observe the deposition of cholesterol in the arteries. Arteries madhe apan baghu shakto ki cholesterol se deposition vyala surate or the concentration of cholesterol in the artery increases. Next disorder regarding the lipid metabolism, it is the atherosclerosis. So atherosclerosis madhe kya hota, ji artery hai त्या आर्टरी मधनं ब्लड सप्लाय होत असतो, बरोबर आहे. सपोज 100 ml ब्लड सप्लाय होते किंवा 100% ब्लड सप्लाय होत आहे, बरोबर आहे. जर त्याच्यामध्ये प्लाक तयार झाली, सपोज हे रेड कलरचे काय डिपॉझिशन आहे त्याला आपण प्लाक पण म्हणतो, हे जर त्याच्यामध्ये तयार झालं तर काय होणार, ब्लडला जाताना अडथळे निर्माण होणार. सो द volume of blood which is flowing through the artery decreases. So due to the decrease in the volume of blood, what happens, the less amount of blood can be passes through the artery and hence the less amount of blood is supplied to the heart. So less amount of blood means blood is responsible for provide the oxygen. So if less amount of blood is supplied to the heart, less amount of oxygen is supplied to the heart. So heart la je oxygen chi garaj aste ti garaj fulfill hot nahi ani asha prakare jar कमी प्रमाणात ऑक्सिजन हार्टला प्रोव्हाइड केला, इट विल रिड्यूस इनटू द इश्चेमिया. सो दे कॅन ऑर द पर्सन कॅन फील द पेन इन द चेस्ट, चेस्ट पेन. ओके, सो हार्ट मध्ये जर ब्लड सप्लाय झाला नाही, ऑक्सिजन सप्लाय कमी होतो, इट रिझल्ट इनटू द लेस सप्लाय ऑफ हार्ट. सो फंक्शनिंग आहे हार्टचं ते कमी होतं. ओके, सो अथेरोस्क्लेरोसिस इज द डिसीज इन विच द इनसाइड ऑफ आर्टरी नॅरोज due to the build up plaque which is made up of fat, cholesterol and other substances which is found in the blood. So yachyamule kay hota, plaque tayar hota, depositions tayar hota and tyamule less amount of blood can be passes through the artery. So this begin damage to the endothelium and he kashyamule hota, jar blood pressure jast asel, smoking, high cholesterol, so such are the factors which are responsible to produce the atherosclerosis. And this development of condition is directly related with the cholesterol and low density lipids, LDL, low density lipids. याच्यामुळे काय होतं, ह्या प्रकारच्या कंडिशन्स आपल्याला बघायला मिळतात. आणि ह्या कंडिशन्स कशामध्ये असतात, तर एखाद्याला डायबिटीस मलायटिस असेल तर ॲथेरोस्क्लेरोसिस होऊ शकतं, नेफ्रॉटिक डिसीज असेल, हायपोथायरॉइडिझम असेल, हायपोलिपोप्रोटीनिमिया असेल, ह्यासारख्या जर कंडिशन्स एखाद्या पर्सन मध्ये असतील, एखाद्या पेशंट मध्ये असतील, इट मे हॅव्हिंग द मोर चान्सेस ऑफ ॲथेरोस्क्लेरोसिस. सो ह्याच्यावर मात कशी करायची, यू कॅन इट हेल्दी डाएट, यू कॅन गो फॉर एक्झरसाइज, देन मेडिसिन्स लाईक कॅल्शियम चॅनेल ब्लॉकर, बीटा ब्लॉकर्स, अँटीप्लेटलेट एजंट्स used to reduce the risk of atherosclerosis. तर तुमच्यापैकी कुणाला माहीत असेल, एखादा तुमच्या जवळचा कुणाला जर अटॅक वगैरे आलेला असेल तर त्याला
दवाखान्यात ज्यावेळी नेतात, दवाखान्यात नेल्यानंतर त्याला कार्डिओग्राम बघतात, अँड इफ दे फाउंड दॅट त्याला अटॅक येऊन गेलेला आहे, दे आर गिव्हिंग इमिजिएटली अँटी प्लेटलेट एजंट, दॅट इज द ऍस्पिरिन. ऍस्पिरिन हे पहिल्यांदा त्याला दिलं जातं. ऍस्पिरिन मुळे काय होतात, ज्या रक्ताच्या गुठळ्या आहेत त्या रक्ताच्या गुठळ्या काय करतात, पातळ करतात. तर तुम्ही बघा किंवा ज्यांना हार्ट प्रॉब्लेम आहे, तुमच्या एखादे ओल्डर पर्सन असेल, तुम्ही बघा त्यांना ऍस्पिरिन नावाची एक टॅबलेट ही कंपल्सरी घ्यायला लागते. दिस इज रिस्पॉन्सिबल टू रिड्यूस द ब्लड क्लॉट ऑर द जे प्लाक आहे ते कमी करण्यासाठी त्याचा वापर होतो. सो अँटीप्लेटलेट एजंट्स वी कॅन गिव्ह. दीज दे आर ग्रुप्स ऑफ एजंट्स यूज इन कार्डिओवास्क्युलर डिसीज ड्यू टू देअर हायपोटेन्सिव ऍक्टिव्हिटी. ते काय करतात, जे ब्लड प्रेशर वाढलेलं आहे ते कमी करतात, प्लाक आहे तो प्लाक काढतात. प्लाक जर काढला, हे जे डिपॉझिशन आहे हे डिपॉझिशन जर काढलं, तर ऍटोमॅटिकली ब्लड फ्लो हा फास्ट होणार आहे किंवा नॉर्मल होणार आहे. ओके, सो दिस इज द नॉर्मल ब्लड फ्लो, दिस फर्स्ट पिक्चर. दिस इज द ऑब्स्ट्रक्शन इन द ब्लड फ्लो, हे डिपॉझिशन ऑफ फ्लॅट. हे जर फ्लॅटचं डिपॉझिशन झालं तर तुम्ही बघा ह्याचा डायमीटर कमी होतो. डायमीटर जर कमी झाला तर कमी प्रमाणात ब्लड आहे ते पास होतो किंवा फोर्सफुली ब्लड पास होतो. तुम्ही झाडाला पाणी घालत असाल पाईपनं, जर पाईप तुम्ही दाबली नसेल, झाडांना पाणी घालत असाल तर व्यवस्थित पाणी बस. जर तुम्ही पाईपचं पुढचं तोंड दाबलं किंवा पाईपवर पाय दिला तर काय होतं, फोर्सफुली पाणी त्यातून पुढे जातं. कधी अनुभव घेतलेला असेल तर बघा, पाईपला तुम्ही हात लावलाय, नुसतं हातात घेऊन केलेला आहे, व्यवस्थित पाणी पडतं. बट पाईप दाबली किंवा चुकून पाय पाईपवर पाणी पाय पडला, ओके, किंवा काहीतरी पडलेलं असेल तर बघितलं असेल, फोर्सफुली ते पाणी आहे ते बाहेर पडतं. त्याचप्रकारे जर प्लाक तयार झालं तर फोर्सफुली ब्लड हे पास होतं आणि त्याच्यामुळे ब्लड प्रेशर क्रिएट होतं. ब्लड प्रेशर फोर्स क्रिएट होतो ब्लडमध्ये, त्याला आपण म्हणतो ब्लड प्रेशर किंवा बीपी हाय झालेलं आहे. ओके, सो दिस इज रिगार्डिंग द एथेरोस्क्लेरोसिस. नेक्स्ट पार्ट ऑर द नेक्स्ट डिसीज इज द फॅटी लिव्हर. सो इट इज द कंडिशन विन एक्सेसिव्ह फॅट. As the name indicates, fatty means jaast pramanat fat asne. In liver means in the liver. So when there is excessive deposition of fat in the liver and results into deposition of toxic material in the liver. So the such condition is called as fatty liver. Helat apan kaya manto? Hepatic steatitis. So another name for the fatty liver is the hepatic steatitis. In this condition, the weight of liver increases by 10% than the normal weight. And cause the inflammation. Suzene, liver la. Inflammation. It is due to the these fatty livers. And yache symptoms kutle ahet? Poor appetite. Jevan kami jane, vazan kami hone, pain asne, fatigue asne, weakness asne. So these are the symptoms you can observe in case of fatty liver. So fatty liver mane kya hota? Normal peksha, tela suz alele asne fat la. Tumhi baghitlela hai. तुम्हाला जे फिंगर असेल किंवा कुठं जर असेल सूज आलेली असेल तर त्याचा साईज आहे तो वाढतो. सो सिमिलरली इफ लिव्हर हॅज सम काइंड ऑफ इन्फ्लमेशन द साईज ऑफ लिव्हर इन्क्रीजेस अँड द साईज ऑफ लिव्हर इन्क्रीजेस ऑर द इन्फ्लमेशन ऑफ लिव्हर टेक्स प्लेस देन सच सिम्टम्स लाईक लॉस ऑफ अपेटाईट विकनेस फटीग यू कॅन ऑब्झर्व. द मोस्ट कॉज ऑफ फॅटी लिव्हर इज द अल्कोहोलिझम. If a person is taking high amount of drink or the alcohol, intake of alcohol is high, then it will result into the fatty liver. It affects the liver. आपण म्हणतो दारू पिल्याने लिव्हर वर परिणाम होतो. लिव्हर वर परिणाम होतो म्हणजे काय होतं, लिव्हर फॅटी लिव्हर. सो लिव्हरचं जे साईज आहे ती वाढते, त्याला इन्फ्लमेशन होतं, सूज येते आणि त्याच्यामुळे बाकीचे प्रॉब्लेम्स आहेत ते क्रिएट होतात. सो अलॉंग विथ दिस अल्कोहोलिझम, ओबेसिटी, डायबिटीस, हायपरलिपिडिमिया किंवा जे तुम्ही रेग्युलर मेडिसिन घेता सच एज ऍस्पिरिन, स्टेरॉइड जर एखादं घेत असेल, अँटीबायोटिक घेत असेल, तर त्यांच्यामध्ये ह्यासारखा सिम्टम्स आहेत किंवा हे जे डिसीज आहे फॅटी लिव्हर हे दिसू शकतं. म्हणजेच ड्रिंकिंग होतंच, ओबेसिटी डायबिटीसमुळे होतंच, पण त्याच्याबरोबर असे औषधे आहेत की तुम्ही सतत घेत गेलात, ऍस्पिरिन असेल, टेट्रासायक्लिन इज द अँटीबायोटिक, टेट्रासायक्लिन असेल किंवा स्टेरॉइड असेल, हे जर तुम्ही घेत गेलात देर इज अ चान्सेस ऑफ
inflammation to the liver, that is the fatty liver. There are two basic type of fatty liver. It is depending upon the alcoholism. One is the non-alcoholic and another one is the alcoholic. Non-alcoholic means without problem arises due to the alcohol, without alcohol. So this liver develops when fats are deposited on the liver without breakdown. Whereas alcoholic fatty liver develops due to the heavy drinking of alcohol. And these conditions are avoided stopping the intake of high fat diet. Lipids असतील, ऑइली सब्सटन्स असेल, हे जर तुम्ही अवॉइड केला तर यासारखे कंडिशन आपण अवॉइड करू शकतो. फ्राईड फ्रुट्स, कार्बोनेटेड ड्रिंक्स, जे आपण कार्बोनेटेड ड्रिंक्स घेतो, पेप्सी असेल, कोको कोला असेल, थम्सअप असेल, मिरिंदा असेल, ज्याच्यामध्ये सीओ टू असतं, कार्बोनेटेड ड्रिंक्स, दे आर रिस्पॉन्सिबल फॉर द सच कंडिशन. अँड मोर इनटेक ऑफ नॅचरली हेल्दी फूड, डेली एक्सरसाइज, याच्यामुळे ही कंडिशन कमी व्हायला मदत होते किंवा फॅटचं जे बॉडी मधलं कॉन्सन्ट्रेशन आहे हे नॉर्मलाइज करायला मदत होते. सो दिस इज अबाउट द फॅटी लिव्हर. देन द लास्ट डिसऑर्डर विच आर रिलेटेड विथ द लिपिड मेटाबॉलिझम, दॅट इज द ओबेसिटी, लठ्ठपणा. ओके, सो इट इज अ मेडिकल कंडिशन इन विच एक्सेस बॉडी फॅट इज अक्युमुलेटेड. सो मोर दॅन 20% एक्सेस ऑफ फॅट इफ इट इज डिपॉझिटेड इन द बॉडी दॅन द नॉर्मल बॉडी वेट, सच कंडिशन इज कॉल्ड एज obesity. And if such condition is present, that is the 20% more weight is present, then it will result into the some serious side effects or the health effect. So it is associated with the risk of illness, disability and even death, but it is preventable condition. Here conditions apan prevent karu shakto, asa nahi ki obesity jhali ki here condition hona. So such conditions can be prevented. So it is depending upon the body mass index, that is the BMI, and the further evaluated in terms of fat distribution and the total cardiovascular risk factor. So the BMI, your body mass index, it is the simpler form or the simple index for the weight. Aplo weight barobar aahe ka aplya unchicha manane he baghnyasathi it is the best index. It is commonly used to know about the overweight and obesity. So it is defined as the person's weight in kilogram divided by the square of height in meter. So kilogram per meter. So the branch of medical science that deals with and study of treatment of obesity is known as bariatrics. He is science branch hai ji obesity cha study karte, tela apan kay mhanto bariatrics. So for the MCQs they may ask the question for the one mark, what is bariatrics, or the science that deals with the study and treatment of obesity is known as what? Bariatrics. So BMI index is the M divided by H square, mass divided by height square, where M and H are the weight and height of individual respectively. Any BMI is more than 35 to 40 kilogram per meter square is considered as severe obesity, and BMI above 45 and 50 it is considered as super obesity. So this is the one of the index to calculate whether the person is obese or not. The main cause of obesity is the excess of calorie food accumulation or the consumption. So fast food, soft drinks, talele padartha jo tumhi jast pramanat khat asal, अनहेल्दी लाईफस्टाईल असेल, कधी झोपायचं, कधी उठायचं, एक्सरसाइज करायची नाही, रात्री लेट पर्यंत जागायचं, सकाळी उशिरा उठायचं. सो दीज आर द सम कंडिशन्स विच आर लीड विच कॅन लीड टू द ओबेसिटी. द मेजर सिम्पटम्स आर एक्सेसिव्ह वेट गेन अँड द प्रेझेन्स ऑफ लार्ज अमाऊंट ऑफ फॅटी टिश्यूज इन द बॉडी विच कॉज, ह्याच्यामुळे काय होऊ शकतं, डायबिटीस होऊ शकतं, हायपर टेन्शन होऊ शकतं, joint pain, asthma, hypothyroidism, high cholesterol. Such conditions can be observed if the person body weight is more, and it can be reduced by changing the lifestyle, changing your diet, take very less fat containing diet, go for the exercise, maintain your proper schedule,
रात्री लवकर झोपा, लवकर उठा. सो दीज आर द कंडिशन्स. तुमचं स्लीप जर, झोप जर तुमची अफेक्ट झाली, इट विल लीड टू द ओबेसिटी. ओके, कार्बोहायड्रेट, फॅट डायट, डेली एक्सरसाइज, इट कॅन बी रिड्यूस बाय द चेंज इन द. ओके, सो दिस इज अबाउट द कोलेस्टेरॉल, इट्स युजेस, देअर मेटाबॉलिझम अँड दी लिपिड मेटाबॉलिझम डिसऑर्डर्स. ओके, सो वी विल स्टॉप हिअर.